उन्हाळ म्हटलं नाही, पोराने पावसाळ म्हटलं काय म्हटलं नाही, भर उन्हात सुद्धा येऊन पोरं तांब्यानं पाणी घालून जतन केलं. का तर यश येऊ दे, माझं यश सगळे कसं सांगायचं. आम्ही ऊन-ताण म्हणत नाही, वारा पाऊस म्हणत नाही, आम्ही भिजत जावाने बांधला पलाट पावसात. हातरणं, ठिबक हातरणं, मग लागवड टाकणं, जी मशागत, याचा खर्च लई भरपूर आहे. लाखाच्या पुढे खर्च केला याचा. आणि औषधाचं तर ते वेगळं, औषधाचं लाख रुपये खर्च. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणून संबोधलं जातं. शेतकऱ्याच्या जीवावर या संपूर्ण जगाचा कारभार चालतो. अशा या शेतकऱ्याच्या हातातोटाशी आलेला घास जर कोणी हिरावून घेत असेल तर त्यासारखं दुर्दैव मात्र कुठेच नाही. करवीर तालुक्यातील सांगोंदेवाडी या गावात एका शेतकरी कुटुंबाबाबत असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. 2.5 एकर शेती असलेल्या राजेंद्र चव्हाण यांनी शेतामध्ये टोमॅटो, मिरची आणि काकडीचं पीक घेतलं होतं. शेतीवर अवलंबून असणाऱ्या या कुटुंबाने पिकाची जोपासना अगदी जीवापाड केली होती. आता कुठं पीक बहाराला आलं होतं तोवर रातोरात काही समाजकंटकांनी हे पीक उपटून नेलं आणि पिकाची नासधूस केली. या प्रकाराने या कुटुंबावर मात्र शोककळा पसरली आहे. हातातोंडाशी आलेला घास अलगद हिरावून नेल्याचं दुःख या शेतकऱ्याला झालंय. जवळजवळ 10 ते 12 टन इतकं पीक या शेतातून निघालं असतं. आजच्या हिशोबाने जर टोमॅटोचा दर बघितला तर 160 रुपये किलो आहे. म्हणजे जवळजवळ 15 ते 16 लाख रुपयांचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय.